नमस्कार, मी रेणुका रामचंद्रन। टॉक टाइम मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत। आजचा आपला विषय आहे आरोग्य स्त्रियांचं। आजच्या स्त्रीची घर आणि करिअर यांचं बॅलन्स करता करता पुरती दमछाक झालेली असते। अशा वेळी आहार आणि आरोग्य यांचा योग्य समतोल साधला गेला तर तिचं मानसिक आरोग्य देखील चांगलं राहतं। आणि म्हणूनच आज टॉक टाइम मध्ये आपण चर्चा करणार आहोत आरोग्य स्त्रियांचं या विषयावर। आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर अलका गोडबोले। मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत। आणि आपण चर्चा करणारच आहोत, पण तुमच्याही प्रश्नांची वाट बघतो आहोत। त्याच्यासाठी संपर्क क्रमांक लिहून घेऊ शकता 02266899204 02266899204। आपण चर्चेला सुरुवात करूया। मॅडम, तुम्ही इतके वर्ष फील्डमध्ये आहात, रोज तुम्ही खूप पेशंट्सना टॅकल करत असाल, पण सर्वात महत्वाचं म्हणजे स्त्रिया आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, अशा किती केसेस तुमच्याकडे येतात आणि त्यांना तुम्ही कसं मार्गदर्शन करता? जवळजवळ बघायला गेलं तर बहुतेक 50% स्त्रिया स्वतःच्या आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतात। स्त्रिया काय, मुली काय, म्हणून मुलीलाच आधी आरोग्य आपल्याला संवर्धनाचं शिक्षण मुलीला द्यायला पाहिजे। म्हणजे ती मोठी झाली पुन्हा पुढे की ती मोठी झाली की ती स्वतःच सांभाळेल, तिच्या मुलीचं सांभाळेल, 40 पुढे गेली तरी स्वतःला सांभाळेल, कारण ती चांगली तर घर चांगलं, ती आरोग्यदायी पाहिजे। म्हणून तिने स्वतःकडे आधी लक्ष दिलं पाहिजे। कुटुंबाकडे तर देतेच, प्रत्येक स्त्री देते, त्यात काही नवीन नाहीये आणि ते द्यायलाच पाहिजे। त्यामुळे स्त्री शिकली, प्रगती झाली, जसं ते आपण लिहिलेलं वाचतो तशी स्त्रीचं आरोग्य चांगलं झालं तर घराचं आरोग्य सुधारलं। मॅडम, आणि तुमच्याकडे अनेक केसेस येत असतील, आणि म्हणजे बाळणपण असू दे किंवा मग पाळीशी रिलेटेड समस्या किंवा अशा सगळ्या गोष्टी असतील, मग रोज तुम्ही त्यांना समज, आता दिनचर्येची सुरुवात आपली जेव्हा सकाळी होते तेव्हा तुम्ही मग त्यांना एक बेसिक टिप्स आपण काय देऊ शकतो? बेसिक टिप्स म्हणायला गेलं तर उठल्यापासून झोपेपर्यंत आपण आरोग्यदायक सवयी लावून घेतल्या पाहिजेत। काय की बायका माझ्याकडे किंवा पेशंट जे येतात ते म्हणतात, मी सांगितलं त्यांना की पाणी प्या, तर सकाळी उठल्या उठल्या तांब्याभर पाणी प्या, एवढं पिऊ नका, एक ग्लास किंवा दोन ग्लास एवढं इनफ आहे। पण तुमचं आतलं शुचिरभूतता जी असते ती वरपासून खालपर्यंत असते, केसापासून नखापर्यंत खालच्या, तर पहिल्यांदा उठल्या उठल्या एक दोन भांडी पाणी प्या, देवाचं नाव घ्या, असं जे आपले पूर्वीचे लोक सांगत आले म्हातारे, ते काहीतरी त्याला हे की तुमचं नमस्मरण करा। म्हणजे प्रत्येकाने हेच करायला पाहिजे, योग साधना असं नाही, प्रत्येकाला गेली असं नाही, 5 तुम्ही स्वतःला द्या उठल्यावर, आणि मग तुम्ही चहा कॉफी काय जे प्याल ते प्या, कोणी दूध पिईल कोणी चहा पिईल, पण काहीतरी सकाळी घेऊन आणि मगच कामाला सुरुवात करा। आपल्याला पहिला प्रश्न येतो आरती गोखले, प्रश्न विचारतात ठाण्याहून। आरती, हॅलो। हा, 40 नंतर जेव्हा मेनोपॉज होतो की नाही तेव्हा त्या मेनोपॉज मध्ये काय काय त्रास होऊ शकतात? बरं, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेव्हा त्या पिरियड मध्ये काही डेफिशियन्सीज काही येऊ शकतात का, म्हणजे व्हिटॅमिनच्या किंवा ह्याच्या? आणि आरोग्याच्या दृष्टीने काय ओबेसिटीचा प्रॉब्लेम येऊ शकतो ना, त्याच्याकरता काय काळजी घ्यावी? एकदम, आपण आता 40 नंतर पोहोचलोय पण ठीक आहे, कारण 40 नंतर आयुष्याला खरी सुरुवात होते, लाईफ बिगिन्स ॲट 40 आपण म्हणतोच। त्याप्रमाणे या पहिल्या श्रोत्यांनी आपल्याला जर विचारलंय तर आपल्याला सांगणं भाग आहे की 40 नंतरच खरं आई बाईला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष ठेवायला पूर्ण वेळ मिळतो। एक तर मुलं मोठी झालेली असतात, जबाबदाऱ्या खूपशा कमी झालेल्या असतात, पण त्यामुळेच नकळत त्या जे म्हणाल्या शेवटचा प्रश्न की स्थूलता, स्थूलतेकडे हळूहळू बाई झुकायला लागते। एक तर 2 बाळंतपण झालेली असतात, खाणं बेसुमार वाढलेलं असतं असं नाही, पण जे काय मिळतं ना ते शांतपणे बाई जेवू शकते, लहान मुलं असताना तिला धड जेवायला पण वेळ मिळत नाही, नकळत ते होतं। आणि डेफिशियन्सी म्हणाल तर खूपशा डेफिशियन्सीज, मेनली हल्ली सगळ्यांनीच बघितलं असेल की कॅल्शियम, कॅल्शियम डेफिशियन्सी ही 40 नंतर खूप यायची शक्यता असते वाढायची, कारण तोपर्यंत डिलिव्हरी झालेली असते, वेअर अँड टेअर शरीराचं खूप झालेलं असतं, आणि त्या मानाने आपण डिलिव्हरीच्या वेळेला फक्त बाई सगळं अगदी व्यवस्थित घेते, व्हिटॅमिन्स घे, आयर्न घे, कॅल्शियम घे, ते नंतर हळूहळू कमी व्हायला लागतं। बरोबर। पण हा व्हिटॅमिनच्या मुद्द्याकडे आपण येणार आहोत, पण आपल्याला विजय उपाध्य प्रश्न विचारतायत सोलापूरून। विजय, हा नमस्कार। हा, माझी नात 10 आहे, तर ती थोडं वजनानं म्हणजे स्थूल आहे किंचित। बरोबर। तर ते आता पुढे उद्या आरोग्य स्त्रियांचं असल्यामुळं त्यांनी काय खाल्लं पाहिजे आणि किती व्यायाम केला पाहिजे त्यांनी? आपल्याला पुन्हा त्यांनी काय एज ग्रुपच्या पुन्हा आता आपण 40 वरून 10 आलेलो आहे, तर मला अगदी कळकळीने सांगायची इच्छा आहे की हल्लीच्या लहान मुलांमध्ये ओबेसिटी हा प्रकार खूप वाढलाय,
काय कारण त्याची अनेक असू शकतील, कारण आम्ही आता नुसतं ओबेसिटीवर लेक्चर देताना तर एवढी कारण असतात, पण आता मी एक ठळकपणे दोन तीन सांगते की मुलांना वाटेल ते आणि वाटेल तेव्हा वाटेल तेवढं खाऊ देणं हा पहिला मेन पालकांचीही चूक आहे. आता मी तुमची असं म्हणत नाही प्रश्न विचारण्याची, तुम्ही आता विचारलं म्हणून ओघानी सांगते की ह्या ओबेसिटीमुळे जी थोडीशी स्थूल तुम्ही म्हणताय म्हणजे तिचा बीएमआय आम्ही जे म्हणतो बॉडी मास इंडेक्स तो खूप जास्त असेल तिच्या वयाच्या मानाने, तर आपल्याला जेव्हा आपली मुलगी स्थूल वाटते ना तेव्हा ती नक्कीच असते, तेव्हा तिला भरपूर व्यायाम करायला लावला पाहिजे. मुलांना एक तर खेळायची सवय हल्ली कमी झाली आहे कॉम्प्युटरमुळे, की सारखे ते घरी बसलेले असतात टीव्ही समोर बसतात आणि मंचिंग वेफर्स आणि हे बाहेरचं जे खाणं आहे ते मी पूर्ण खाणं बंद करा म्हणत नाही पण बेतानी प्रमाणात खाणं, पण प्रचंड मेहनत करायला पाहिजे त्यांनी. अंग मेहनत हा प्रकार कमी झालाय, व्यायामच बंद झालाय हल्ली मुलांचा, त्यामुळे तुम्ही त्यांना तिला वेळेवर वजन आटोक्यात ठेवायला लावा, कारण आता तिचं सुरुवात आहे. 12-13 वर्षाला पाळी सुरू झाली की पहिल्यांदा पाळी सुरळीत असते आणि नंतर मग पॉलिसिस्टिक ओव्हरी वगैरे म्हणजे इरेग्युलर पिरियड जे होतात सुरू ते त्याच्यानंतर सुरू होतात. बरोबर, त्यामुळे वेळेवर काळजी घ्या. बरोबर मॅडम, आणि जसं तुम्ही म्हणालात की आता व्हिटॅमिन्सची डेफिशियन्सी, नवीन कॅल्शियम आहे, आयर्न आहे किंवा बी व्हिटॅमिन आहे, या तीन व्हिटॅमिनचं कायम रोजच्या आयुष्यात असं असतं की हे व्हिटॅमिन कमी आहे याच्यावर तुला खरंच कोर्स घ्यायची गरज आहे, तर ही डेफिशियन्सी नेमकी कोणत्या वयात आणि नेमकी कशामुळे म्हणजे काय कारण आहे त्याच्या मागे? डेफिशियन्सी म्हणाल तर आयर्न डेफिशियन्सी ही आपल्या भारतात 80% बायकांना आयर्न डेफिशियन्सी आहे, मग ते लहान मूल असो 4 वर्षाचं किंवा 40-60 वर्षाची वृद्ध असो किंवा 40-ची बाई असो, आपल्या इथे मेन त्याचं कारण काय की आपल्याकडे हुकवर्म्स खूप आहेत, म्हणजे वर्म इन्फेस्टेशनमुळे. आता तुम्ही कोणालाही बघाल तर गालावर थोडे थोडे पांढरे स्पॉट्स दिसतात लहान मुलांच्या, ते जंत झालेले असतात. जंत जर वेळेवर ट्रीट केले नाही तर अनिमिया होतो आणि हिमोग्लोबिन कमी होतं. तर आधी बेसिक शरीराची स्वच्छता म्हणजे नख आणि हे स्वच्छ पाहिजेत हात नेहमी मुलांचे खायच्या आधी, ते बेसिक जर पाळलं तर सारखं सारखं आयन घ्यावं लागत नाही. बरोबर, कारण आयन घेणं हा काय त्याच्यावर एकच उपाय नाही, बेसिकली खाणं जे जेवण असतं आपलं रोजचं त्यात मुलं पालेभाज्या खात नाहीत, चुरण खात नाहीत, नंतर वांगं खात नाहीत, ज्या भाज्या बेसिकली कापून काळ्या पडतात किंवा फळं काळी पडतात हे लक्षात ठेवा की त्याच्यात आयन हे भरपूर प्रमाणात असतं. कारण असं प्रत्येक मला विशद करून सांगता येणार नाही, पण आणि हे जेव्हा कमी पडतं तेव्हा आम्ही गोळ्या इंजेक्शन देतो, शक्यतो गोळ्या इंजेक्शन टाळाव्या. आपल्याला आबा रणवरे प्रश्न विचारतात नवी मुंबईहून, विचारा. नमस्कार. आरोग्य स्त्रिया, मी जुईनगर नवी मुंबईवरून आबा रणवरे बोलतो. बरोबर, माझी मुलगी सध्या 10वीला आहे. बरं, तिला मासिक पाळीचा त्रास आहे सगळेच जाण्या, अशक्तपणा आणि सकाळी उठल्याबरोबर शौचास होत नाही साप. बर, त्याच्यावरती आपल्याकडून जरा मार्गदर्शन मिळालं. जसं अॅनिमिया हे मेन कॉज आहे ना, तसं बद्धकोष्ठ हे पण एक आमच्याकडे येणाऱ्या पेशंटमध्ये 50% बायकांना बद्धकोष्ठता असते. कारण त्याचं तेच की फॉल्टी जेवण, तुम्ही जेवणात जर नीट प्रकारे चौरस आहार आपण जो शाळेत शिकतो ते सगळ्या विसरतात मोठं झालं की, आया सुद्धा विसरतात, अहो नाही मी आज एवढंच केलं, एक नुसतीच खिचडी केली. नुसती खिचडीला काय अर्थ आहे ना, ते पुढे प्रवास व्हायला त्याच्यात काहीतरी फायबर्स पाहिजे. हाय फायबर डाएट म्हणजे कच्च्या कोशिंबिरी ह्या विसरल्यात. बीट लोक म्हणतात बीट खा म्हटलं ना, आता साधं अॅनिमियाला बीट खा म्हटलं की हो आम्ही खातो की म्हणजे एवढं, त्याचं अमाऊंट किती, एक बीट तरी तुमच्या पोटात जायला पाहिजे. त्याच्याकरता बीट उकडून खाल्लं पाहिजे. कच्चं बीट अगदी वाईट लागतं, ते जातच नाही. पण त्याच्या उलट गाजर मुळा ह्या कोशिंबिरी खायला पाहिजे. ज्यांना बद्धकोष्ठता आहे भरपूर पाणी प्यायला पाहिजे, मुख्य म्हणजे 1.5 ते 2 लिटर पाणी प्रत्येकाने प्यायला पाहिजे, तर हा सगळा त्रास कमी होतो. कारण त्याच्यातून तुम्हाला मायग्रेन सारखं डोके दुखी पोटदुखी आणि त्याच्यातून अनेक आजार उद्भवतात. त्यामुळे मुख्य आपण चौरस आहाराकडे आपल्याला लक्ष देणे गरजेचं आहे. आपल्याला रवींद्र कुडाळकर प्रश्न विचारतात नाशिकहून. रवींद्र नमस्कार. मी रवींद्र कुडाळकर नाशिकहून बोलतोय. ग्रामीण आदिवासी दुर्गम भागातील कष्टकरी महिला किंवा शहरामधील कामगार वस्तीमधील महिला आणि शेतामध्ये काम करत जाणाऱ्या महिला यांना आरोग्य आणि आहाराबद्दल इतका अवेअरनेस नसतो, तर त्या दृष्टीने त्यांना मॅडम काय गायडन्स करतील? आता ग्रामीण भागात चटणी भाकरी हा त्यांचा नेहमीचा आहार आहे, त्या काही भात खातीलच असं नाही कारण ते सकाळी कामात असतात लोक. तर चटणी आणि भाकरी हा सुद्धा उत्तम आहार आहे, त्याच्याबरोबर कांदा फोडून खातात.
पण ह्या बायकांनी पण एकच बाळगलं पाहिजे की तुम्ही भाकरी खायच्या आधी हात स्वच्छ धुतले पाहिजेत, त्याच्यातून वर्म्स गेले जंत झाले की ते खाणं काही चांगली लागत नाही, कारण यांना कष्ट खूप असतात, त्यामुळे त्या बायका बघा कशा सडसडीत असतात, त्यांना ओबेसिटीचा प्रॉब्लेमच येत नाही कधी, त्यांना फॅट्स कमी मिळतात, व्यायाम खूप होतो, आहार त्या मानाने खूपच कमी असतो, पण यांनी पण स्वच्छ पाणी ही त्यांची मुख्य समस्या असते, कारण ग्रामीण भागात नळ तर नसतात, घागरीनी पाणी प्यायचं भरायचं, कुठेतरी हात धुवायला स्वच्छ हे नसतं काही, एवढ्याशा पाण्यात तेच प्यायचं, आधी त्यांनीच हात धुवायचे, चूळ भरत नाहीत नीट, म्हणजे ग्रामीण भागात स्वच्छतेचं महत्व जास्त पटवून द्यायला पाहिजे. खाणं तर आपण खूप सुधरू शकत नाही, कारण आपण बघतात की त्यांना जास्त अवेलेबल नसतं आणि वेळही नसतो, चार भाकऱ्या कोरड्या बांधून आणतात ज्या आपण कधी खाऊ शकणार नाही नुसत्या, पण त्या बिचाऱ्या खातात आणि पचवतात, पण शेंगदाणा चटणी जी आणतात त्या त्याच्यात पुरेसे फॅट्स असतात त्यांना खरं, पण खूप तिखट खातात हे लोक, काय एवढी चटणी आणि दोन भाकऱ्या आपण एवढं खाऊ शकत नाही, दही ताक त्यांच्या जेवणात नसतं, त्यामुळे त्यांनी निदान भरपूर पाणी प्यायला पाहिजे. कांदा हा ब्रेन टॉनिक आहे आणि खूप छान आहे, म्हणजे मेंदूला आणि इतर सर्व शरीराला, त्यांनी कांदा फोडून जी पूर्वी खायचे ना ती पण सवय खूप चांगली आहे, पण स्वच्छता मेन. आपल्याला संजय सोनगार प्रश्न विचारतात इचलकरंजीहून. संजय, संजय तुमचा प्रश्न सलग पूर्ण करा प्लीज. हा, माझा प्रश्न असा होता, माझ्या विशेष वय आता 32 वर्ष आहे, वयाच्या 10-32 वर्षी वय आहे, माझी विशेष 10 वर्षापूर्वी ऑपरेशन झालेलं आहे. बरोबर. आणि तिला गर्भाची तिथे काढले हवे 10 वर्षापूर्वी, आणि तिथे काही तिथे चालू आहे, तिच्या शरीर कंबर वगैरे दुखण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. गर्भपिशवी काढली म्हणजे त्यांची हॉर्मोन्स, आता स्त्री हॉर्मोन्स आहेत ना जी, ती खूप कमी झाली आहेत, कारण 5-6 वर्ष झाली आहे म्हणतात, आणि त्यांचं वय अजून मेनोपॉजचं नाही आहे, मेनोपॉजचं वय 40 पुढे आहे, त्यामुळे त्यांनी कमरेची काळजी म्हणजे कॅल्शियम घ्यायला पाहिजे, त्यांना ज्यांनी ज्या डॉक्टरनी ऑपरेशन केलं असेल त्यांनी हे नक्कीच सांगितलं असेल. शिवाय हल्ली जे HRT बॅन केलं, म्हणजे बॅन म्हणजे आम्ही बॅन केलंय सर्व लोकांनी, की ही हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी ही जी देत नाही त्याच्याऐवजी फायटोइस्ट्रोजेन्स म्हणजे सोयाबीन आणि सगळी लेग्युम्स, म्हणजे सगळ्या डाळींमध्ये फायटोइस्ट्रोजेन हे हॉर्मोन असतं जे नॅचरली अवेलेबल आहे, ते त्यांनी घ्यायला पाहिजे. त्यांना रोज आम्ही तर मी प्रत्येक मेनोपॉजच्या ह्याच्यात सांगते लेक्चरमध्ये की प्रत्येक बाईनी घरातच 5 किलो गव्हाच्या ह्याला पावणे 5 किलो घालावं, पण 1/2 किलो सोयाबीन द्यायचं दळणाबरोबर, म्हणजे मग सगळ्यांना सोयाबीन पोटात जातं. आणि हिनी हल्ली टोफू मिळतं बाजारात, सोया ग्रॅन्युल, सोया नगेट ह्या प्रमाणात खूप मिळतं, कारण नुसतं कॅल्शियम तुम्ही घेऊन पण चालत नाही, त्याच्यावर जर पाणी नाही प्यायलात तर इतरही त्रास उद्भवू शकतो. अशीच आपण तुमच्या प्रश्नांची वाट बघतो. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता 02266899204 या नंबरवर, 02266899204.